अशोक छाया अपार्टमेंट साईबाबा मंदिर गुरु गोविंद सिंह कॉलेज जवळ इंद्रनगर नाशिक येथे ऋषिकेश कातकाडे ऋषिकेश धात्रक हर्षल सूर्यवंशी यांनी महाराष्ट्राचा नंबर एक समोसा ब्रँड असलेले सिटी समोसा या आपल्या 71व्या शाखेचा शानदार शुभारंभ केला। प्रथमतः आई वडील तसेच स्थानिक माजी नगरसेविका पुष्पा साहेबराव वड व साहेबराव वड यांच्या उपस्थितीत फित कापून या शाखेचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी संचालकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला। सिटी समोसा शाखेच्या शुभारंभ प्रसंगी 29 जानेवारीला 2 रुपयाला सिटी समोसा उपलब्ध करून दिला। तसेच 30 जानेवारीला 5 रुपयात मिळेल आणि 31 जानेवारीपासून 10 रुपयाला सिटी समोसा मिळेल असे संचालकांकडून सांगण्यात आले। या व्यतिरिक्त सिटी चहा आणि सिटी मिसळ ही येथे उपलब्ध असून त्याचाही लाभ ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन संचालकांच्या वतीने करण्यात आले। पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमाताई महेश हिरे यांनी ही सिटी समोसा शाखेला भेट देत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या। यावेळी अनेक हितचिंतक मान्यवरांनी संचालकांचे पुष्पगुच्छ देत या उपक्रमास शुभेच्छा दिल्या। माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड यांनी युवकांनी सुरू केलेल्या या उपक्रमाचे कौतुक करीत सिटी समोसा या शाखेला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या। मिळालाय आणि त्याचाच औचित्य साधून इथे ऋषिकेश कातकाडे आणि हर्षल सूर्यवंशी आणि ऋषिकेश धात्रक यांनी परत एकदा ह्या इंदिरानगर परिसरामध्ये दुसरी शाखा ओपनिंग केलेली आहे। सर्वसामान्यांना परवडेल असा हा समोसा आहे। याची चव अतिशय सुंदर आणि प्रत्येकाच्या मनामध्ये राहील आणि जिभी ही चव निश्चित राहील। हा इंदिरानगर परिसरामध्ये नुसता हा समोसा नुसता सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचणार आहेच, पण सर्व नाशिककरांना सुद्धा या समोशाची चव चाखायला लागेल आणि याच्या शाखा पूर्ण नाशिकमध्ये होतील अशा मी त्यांना खूप लाख लाख शुभेच्छा देते। खरोखर आजचे तरुण म्हटले की त्यांना फक्त मोबाईल हिंडणं फिरणं असेच त्यांचा तिथे टाइमपास एवढंच करणं त्यांना आवडतं, पण यांच्याकडे बघितलं का ऋषिकेश कातकाडे ऋषिकेश धात्रक आणि हर्षल सूर्यवंशी यांच्याकडे जर बघितलं खरोखर त्यांना म्हणावं लागेल की त्या या क्षेत्रामध्ये आणि या उद्योजकामध्ये ते उतरले आणि सर्वसामान्यांना परवडेल असा समोसा त्यांनी सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिला आहे। मी त्यांचे खरोखर मनापासून खूप अभिनंदन करते आणि कौतुक करते आणि खास करून त्यांनी एक ऑफर पण ठेवलेली आहे। आजच्या पुरता त्यांनी 2 रुपया असा समोसा ठेवलेला आहे जोडीला। समोसा तर सगळ्यांना पोचलाच आहे, त्याचबरोबर त्यांनी सिटी मिसळ 50 रुपये प्लेटप्रमाणे सुद्धा त्यांनी ठेवलेले आहेत। मी त्यांचे खरोखर मनापासून अभिनंदन करते आणि सगळ्यांना आभार मानते, धन्यवाद। शिवसेना नेते मामा ठाकरे यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले। सिडकोमध्ये सुरुवात झाली आणि खरोखर आज धकाधकी जेवण पाहिलं तर पोरं काय बर्गर पिझ्झा खात असतात आणि या बर्गर पिझ्झापेक्षा हा नक्कीच चांगल्या क्वालिटीचा आहे। कारण मीही पहिल्यांदा म्हणजे गेल्या 1-2 महिन्यापासून सिडकोमध्ये ओपनिंग झालं, पण तिथं मी काही खाऊन बघितलं नाही, पण इथे खाल्ल्यानंतर असं वाटतं की मला आता रोज इथे यावं आणि इतका सुंदर आणि परवडणारा 2 रुपये 5 रुपये आणि 10 रुपये आज पाहिलं तुम्ही बर्गर पिझ्झा घ्यायला गेलं तर त्याची किंमत काय आणि हा टणक भरगस्त आहे, भरलेला तमसा आहे की असा पोकळ नाही आहे। आणि म्हणून या आज गरीब जनतेचा तर नक्की आशीर्वाद आहे, मोठ्यांचाही आशीर्वाद आणि सर्वांना सारख्या क्वालिटी म्हणजे क्वांटिटी क्वालिटी याच्यातही फरक नाही आहे। म्हणून या सुंदर अशा सिटी सर्वेला आपलं सिटी समोसाला आणि आणखी त्यांनी सांगितले मिसळसुद्धा 50 रुपयाने आता ते बघितलं मी। आता आज आमचा गुड मॉर्निंग ग्रुप आहे 30-35 लोकांचा, नक्की या चव घेण्यासाठी येणारच आणि या सिटी सर्वेला आपला सिटी समोसाला खूप खूप माझ्या शुभेच्छा आहे, धन्यवाद। परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी युवकांनी सुरू केलेल्या या उपक्रमाचे विशेष कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले। हे तिघ उद्योजक आहे यांनी खरं म्हणजे भव्यायुष्यामध्ये अतिशय उंच शिखर गाठावं ही खाद्य संस्कृती आहे। खाद्य संस्कृती ही जगभरात वेगळ्या प्रकारे प्रसिद्ध आहे। अमेरिका रशिया युरोप यामध्ये वेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत, पण आपल्या भारतामध्ये हा समोसा अतिशय सुंदर चविष्ट सर्व पदार्थ मिक्स होत होणार आहे। हे डायजेस्टिव्ह सिस्टीम पचन संस्था हाडांचे बळकट असणारे कमी असणारे विकार हे मानसिक समाधान देणारे असा हा पदार्थ आहे। हा प्रत्येकाला हवावा असा पाहिजे, हा प्रत्येक क्षणी कुठेही कधी कोणीही खाऊ शकतो। या समोस्यामुळे आपण फ्रेश होतो, आपल्या जीवनामध्ये
खरोखर उन्नती मिळते आणि उत्कृष्ट होतो। सिटी समोसा या तिघा उद्योजकांनी टाकलेला आहे। यांची भरभराटी प्रगती आणि यांचा भाविकाळ अतिशय शाहमुगराच्या कस्तुरीप्रमाणे सुवासिक आणि सुगंध पसरत जाओ आणि पूर्ण नाशिक शहरामध्ये याचा आक्रास काय पण 101 ब्रांच हो असं मी परमेश्वराला सगळ्यांनी जोरदार क्लॅप करायचं शकतो। आणि ज्या परिसरामध्ये आता उद्योग सुरू केलेला आहे तिथल्या लोकांची जी चव आहे ती आवड आहे ती आवड मात्र पूर्ण होत असते। आणि म्हणून सुशिक्षित बेकारांना उद्योग हा मिळवायचा असेल तर ती कला असली पाहिजे आणि जर आपण क्वालिटी जर टिकवून ठेवली तर नक्की सिटी समोसा यांची 71 नाही पण 75,000 शाखासुद्धा निर्माण होऊ शकतात। कारण की शेवटी जी कला आहे ती कला आपण टिकवून ठेवली पाहिजे आणि योग्य दरामध्ये योग्य वस्तू आणि क्वालिटी जर दिली। महिला मंडळ नाशिक यांच्यातर्फे आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि तरुणांनी अशाच प्रकारे आपली भरभराटी करावी उद्योग करावा नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या उद्योगाचं जे समाधान असतं प्रगती असते ती नोकरीमध्ये नसते। म्हणून अशा उद्योजकांना आमच्या मॉर्निंग ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा। आम्ही सिटी समोसा या सगळ्यांच्या ग्रुपचं आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो। जय श्रीराम। सिटी समोसा या शाखेत पहिल्याच दिवशी परिसरातील नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे। तरी नागरिक महिलांनी सिटी समोसा सिटी चहा आणि सिटी मिसळचा आस्वाद घेण्यासाठी एकदा तरी सिटी समोसा या शाखेला भेट द्यावी असे आवाहनही संचालकांच्या वतीने करण्यात आले। या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमाताई महेशिरे, रमेश धात्रक, पंढरीनाथ कातकाडे, शिवसेना ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक मामा ठाकरे, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव आव्हाड, प्रकाश ननावरे, कार्यकर्ता पुष्पा पाटील नवले, चेतन सुमळे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक महिला हितचिंतक नातेवाईक मोठ्या संख्येत उपस्थित होते। एनसी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।